विदर्भातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेल्डर अँड फॅब्रिकेशन 4 महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर, इलेक्ट्रो वेल्डर, सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेरिंग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90।
नमस्कार. आपण आज या ठिकाणी पाहिलेलं आहे की कसंही दोडामार्ग नगर पंचायतच्या वतीने या ठिकाणी दोडामार्ग शहरामध्ये प्लास्टिक पिशव्याची तपासणी केली जात आहे आणि ज्या दुकानामध्ये प्लास्टिक पिशव्या भेटतात त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. त्यांना दंडात्मक कारवाई नगरपंचायत मार्फत देण्यात येत आहे. अशा प्रकारे आज दुपारपासून ही मोहीम त्यांनी हाती घेतलेली आहे. नगरपंचायतचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी संपूर्ण बाजारपेठेत प्रत्येक दुकानामध्ये जाऊन फेरफटका मारत आहेत. प्रत्येक दुकानामध्ये जाऊन ते चेकिंग करत आहेत. कुठेतरी प्लास्टिक पिशवी आढळल्यास ते त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करत आहेत. अशा प्रकारे ही नगरपंचायतचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी ही कारवाई करताना पाहायला मिळत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.